हे बघा, आपण न हात घाण करता पीठ कसं मळायचं आहे ते आता आपण बघणार आहोत। तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ, चिमूटभर मीठ आणि थोडंसं तेल, पाणी घालून पीठ मळून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्याच्या साहाय्याने मी पीठ कसं मळून घेतलं आहे ते बघूया। तर मस्तपैकी असं सॉफ्ट, आपल्या हाताला जखम वगैरे झाली असेल आणि काही मुलींना पीठ मळता येत नाही चांगलं व्यवस्थित, माझ्या मुलीला सुद्धा एवढं व्यवस्थित येत नाही, तर ही अशी ट्रिक मी मनात विचार केला आणि करून बघितलं। हे बघा, अगदी भांड्याला सुद्धा चिटकत नाही। तर मस्तपैकी हे असं सॉफ्ट पीठ मळून झालं आहे। तर आपण थोडंसं घोळून घेऊया आणि चपाती करायला तयार आहे। वरच्या शेळकेताईंच्या हाताला अंगठ्याला लागलं होतं, त्या सारख्या म्हणायच्या, मला पीठच मळता येत आहे, पीठच मळता येत नाही। तर मी ही आयडिया करून बघितली, तर माझं मस्त पीठ मळून झालं। तर मी त्यांना सांगितलं, काय टेन्शन घेऊ नका, हे असं करा। त्यांच्या अंगठ्याला जखम झाली होती आणि त्यांना अजिबात चपाती करता येत नव्हती, कारण पीठच मळता येत नव्हतं। तर ही अशी टम्म फुगलेली चपाती मिक्सरच्या भांड्यामधून आपण पीठ मळलं आहे, कुणाला समजणार सुद्धा नाही। तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की करून बघा, खूप छान आहे, खूप छान।